ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. किरीट सर, तुम्ही राज्यपालांची भेट घेतली, नेमकी कोणत्या मुद्द्यावर तुमची भेट झाली आणि काय मागणी होती? अनिल परब दा सचिन वादे बजरंग खरमाटे 100 कोटीहून अधिक रुपये फक्त RTO ट्रान्सफरमध्ये गोळा केले आहेत. त्यासंबंधी कोणत्या अधिकाऱ्यात कुठून कुठे बदली केली, बदली केल्यानंतर फक्त 2 महिन्यात पुरत बदली, रिटायरमेंट होण्याचा 1 दिवस आधी प्रमोशन, याच्या संबंधी नितीन गडकरींनी 22 ऑक्टोबर 2020 त्यांनी ही तक्रार दिली होती. तर अनिल परबचा सचिन वाधे म्हणजे परिवहन खात्यातील RTOची बजरंग खरमाटे आणि यांचा भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी. त्याचबरोबर जे महापालिकेचे जे कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्टेड करण्यात आले त्यांचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याची नोटीस आणि लगेच परत सचिन वाधेने इन्व्हेस्टिगेशन करायचं, 50-50 कोटीमध्ये सेटलमेंट करायचं ही दुसरी गोष्ट. अनिल परब आणि त्यांचं जे सहकार्य आहेत, त्यांच्या ज्या प्रॉपर्टीज डेव्हलप ज्या पद्धतीने केल्या गेल्या आहेत आणि जे पोलीस खात्यातील बदलीत अनिल देशमुखचा सोबत अनिल परबचा रोल, या संबंधी डॉक्युमेंट्स मी राज्यपालांना दिले, त्यांना ब्रीफ केले आहेत आणि यातील चौकशीची मागणी केली आहे. का सचिन वाजे याने बजरंग खरमाटे जितने RTO ट्रांसपोर्ट परिवहन में जो भ्रष्टाचार किया, जो बाहर गांव जाने की बसिस के पास से जो हफ्ते वसूल किए 100 करोड़ से ज़्यादा, नितिन गडकरी जी ने स्वयं अक्टूबर 2020 में इसके बारे में शिकायत की थी, लेकिन अनिल परब ने इनका उपयोग वसूली के लिए किया. जो सचिन वाजे ने जो पुलिस खाते की ट्रांसफर की वसूली की उसमें अनिल देशमुख के साथ में अनिल परब का हिस्सा, और उसी प्रकार से जो सचिन वाजे से 50 करोड़ रुपए मांगे महापालिका के कॉन्ट्रैक्टर को ब्लैकलिस्ट करना फिर वापस कॉन्ट्रैक्ट देना, अनिल परब उनके सहयोगी जो प्रॉपर्टीज की डेवलपमेंट, ये सब पुरावे के साथ में मैंने राज्यपाल जी को दिया है. अनिल परब के भ्रष्टाचार की जांच होनी चाहिए. ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा, प्रभूभूमी ऍप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.